कणकवलीच्या रस्त्याला पर्यटन महोत्सव आणि त्यातनं उद्योजकतेचा जागर हा विचार गेल्या 3 दशकापूर्वी दिला. ते खरंच त्यांना उद्योजक म्हणून त्यांची ओळख या अजून अधोरेखित व्हायला हवी होती. अशा संदेशभाई यांना विनंती करतोय की त्यांनी 2 शब्द मानाचे. कोकणशाहीच्या चॅनलला दुसऱ्या वर्धापन दिनानिमित्त शुभेच्छा देतो. या वर्धापन दिनाच्या निमित्तानं व्यासपीठावर उपस्थित असलेले आमचे मार्गदर्शक पद्मश्री परशुरामजी गंगावणे, आमचे ज्येष्ठ सहकारी भारतीय जनता पार्टीचे नेते सन्माननीय प्रमोदजी जटार साहेब, ग्लोबल कोकणचे संजय यादवराव, पर्यटनचे बाबा मोंडकर, आमचे राष्ट्रवादीचे सहकारी मित्र काका कुडाळकर, सन्माननीय संजय भोगटे, संदेश ठाकूर, राणे साहेब ज्येष्ठ उद्योजक, सानिका तुळसकर मॅडम, राजेश हेदसकर व्यवस्थापक, चिन्मय घोगळे चॅनल जिल्हा प्रतिनिधी, आमचे सहकारी नागेंद्रजी परब, व्यासपीठावरील सर्व उपस्थित मान्यवर, कोकणशाहीच्या दुसऱ्या वर्धापन दिनाला शुभेच्छा देत असताना खरं तर साईनाथ गावकर यांच्याबद्दलचं जे माझ्या मनामध्ये कुतूहल आहे, एक धाडसी व्यक्तिमत्व, जरी मूर्ती लहान असली तरी कीर्ती महान आहे. आणि मग एक ही जी काही हिंमत त्यांनी दाखवली या व्यवसायामध्ये, या लोकशाहीच्या 4थ्या स्तंभाचा एक चॅनल आपण त्या ठिकाणी पत्रकारितेचं या ठिकाणी उभं केलं. खरं तर गेली 2 वर्ष जवळजवळ 16 लाखापेक्षा अधिक लोकांना आपल्या चॅनलनं प्रभावित करण्याचं काम, त्याचबरोबर अनेक जे जिल्ह्यातले विषय आहेत सिंधुदुर्गचे, हे विषय सुद्धा त्यांनी महत्त्वाचे विषय त्यांनी घेतले आणि चॅनलला कुठंतरी या स्पर्धेच्या युगामध्ये आपल्या चॅनलचा एक स्वतःचा अशी ओळख त्यांनी त्या ठिकाणी निर्माण केली. खरं तर आज या ठिकाणी 101 कोकण रत्नांचा सन्मान या ठिकाणी होतोय. अनेक उद्योजकांना त्या ठिकाणी आपण पुरस्कार देतोय. खरं तर आज या जिल्ह्यामध्ये जे उद्योजक आहेत, जे नवे उद्योजक त्या ठिकाणी होत आहेत, यांना कुठेतरी आत्मविश्वास त्यांच्यामध्ये निर्माण करणं, त्यांना कुठेतरी प्रेरणा देणं, अशा पद्धतीचं एक चांगलं काम या कोकणशाहीच्या या शाही सोहळ्यातनं या ठिकाणी साईनाथ गावकर आणि त्यांचे सगळे सहकारी या ठिकाणी करतायत. खरं तर मगाशी आमच्या जटार साहेबांनी अनेक विकासाची विषय या मंचावर मांडले. खरं तर सातत्यानं या जिल्ह्यामध्ये विकासासाठी धडपडत असणारं अशा प्रकारचं नेतृत्व आहे. कारण त्यांनी ज्यावेळी या जिल्ह्यामध्ये ते आले आणि त्यांनी एक ध्यास घेतला की मी या जिल्ह्याचा आमदार होणार आहे. खरं तर आम्ही त्यावेळी स्पर्धेत असणारी किंवा त्यांच्याबरोबर असणारी माणसं कुठंतरी आम्हाला त्यावेळी वाटलं की काय जटार साहेब सांगतायत, आणि ते स्वप्न जे आहे आमदारकीचं त्यांनी सत्यात त्या ठिकाणी उतरून दाखवलं. म्हणजे एक आत्मविश्वास माणसामध्ये कसा असतो आणि कशा पद्धतीनं त्या ठिकाणी आपण ते निर्माण करू शकतो, एक त्याचं उदाहरण म्हणजे प्रमोद जटार आहे. खरं तर त्यांनी आता आपल्या भाषणातनं अनेक स्वप्न दाखवली आपल्या जिल्हावासियांना. खरं तर ही स्वप्न सत्यात उतरणं गरजेचं आहे. मगाशी मी जटार साहेबांना म्हणालो की काळ कोणासाठी थांबत नाही, काळ हा त्या ठिकाणी निघून जाणार आहे. पण या सगळ्या काळाच्या ओघामध्ये, या सगळ्या प्रवाहामध्ये सिंधुदुर्गातली माणसं उद्योग क्षेत्रामध्ये असतील, जे जे क्षेत्र त्यांनी स्वीकारलेलं आहे, या क्षेत्रामध्ये त्या ठिकाणी घडली पाहिजेत. आणि त्यांचा स्वतःचा नावलौकिक होत असताना सिंधुदुर्गाचा सुद्धा एक नावलौकिक झाला पाहिजे. आणि म्हणून आमचे प्रयत्न आहेत. या ठिकाणी सत्तेमध्ये कोण आहे, विरोधामध्ये कोण आहे, हे जरी असलं तरी आपण जिल्ह्याचे सुपुत्र आहोत. या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या विकासासाठी
आपण सातत्यानं धडपडत राहिलं पाहिजे आणि ज्यावेळी संधी मिळेल त्यावेळी त्या संधीला त्या ठिकाणी न्याय देणं किंवा त्या संधीचं सोनं करणं आणि माझ्या जिल्ह्याला सगळ्याच क्षेत्रावर त्या ठिकाणी उंचावर घेऊन जाणं हा प्रयत्न आमचा सगळ्याच राजकारणाचा त्यावेळी राहणार आहे. खरं तर माझ्या जिल्ह्यातल्या तो सगळ्यात शेवटचा माणूस आहे. ह्या घटकाचा ज्यावेळी आपण विकास करणार आहोत, मग तो रोजगाराच्या बाबतीमध्ये असेल, विकासाच्या बाबतीमध्ये असेल, इथल्या विकासाच्या बाबतीमध्ये, तरच त्या ठिकाणी आपला जिल्हा कुठंतरी विकासाकडे गेला असं त्या ठिकाणी होईल. पण मी आशावादी आहे की आपण सातत्यानं प्रयत्नशील राहिलं पाहिजे. मी साईचं कौतुक त्याच्यासाठीच करेन की हा एक चॅनलच्या माध्यमातून आपण जिल्ह्यातले सगळे विषय जनतेच्या समोर त्या ठिकाणी मांडतोय. सिंधुदुर्गातल्या मांडतोय, महाराष्ट्रातल्या मांडतोय, देशातल्या मांडतोय, परदेशातल्या मांडतोय. आणि कुठेतरी एक ना एक दिवस असा येईल की ज्या विचार घेऊन आपण चाललेलो आहे या जिल्ह्याच्या विकासाचं, जे स्वप्न घेऊन आलेलं आहे, हे स्वप्न कुठेतरी सत्यामध्ये त्या ठिकाणी उतरेल. आणि म्हणून आज कोण त्या ठिकाणी प्रयत्न करतोय, कोण त्या ठिकाणी या सगळ्या प्रगतीसाठी जिल्ह्याच्या मेहनत घेतोय, याचा विचार नंतर होईल की नाही माहीत नाही, पण कुठेतरी सिंधुदुर्गाचा विकास झाला पाहिजे ही मात्र सगळ्यांचीच त्या ठिकाणी भावना आहे. आणि म्हणून मी आपला जास्त वेळ नाही घेणार. मी आपल्याला एवढंच सांगेन की साईनाथ गावकरांचं धाडस, त्यांचं कुतूहल, सातत्यानं ते या क्षेत्रामध्ये धडाडीनं काम करतायत. कधीतरी आमच्या बाजूनं कधी नसतील, ते 75% विरोधात असतात, 25% आमच्या बाजूनं असतात. पण ठीक आहे, त्यांचा जो प्रवास चालू आहे हे कुठेतरी जे सत्य आहे, जो जनतेचा आवाज आहे, हा लोकांपर्यंत पोहोचवण्याचा प्रामाणिक प्रयत्न त्या ठिकाणी करताय. कारण पत्रकारितेची भूमिका ती आहे, निपक्षपातीपणे समाजात ज्या चाललेल्या ज्या आहेत ज्या गोष्टी, त्या वेदना आहेत जनतेच्या, त्या वेदना, समाजाच्या वेदना आपण पत्रकार म्हणून त्या ठिकाणी मांडणं आणि त्या वेदनेला न्याय देणं ही भूमिका पत्रकारितेची आहे. आणि म्हणून मी साईनाथला भावी वाटचालीला शुभेच्छा देईन की असे अनेक वर्धापन दिन आपले होत आणि ज्या पद्धतीनं आपण लोकांमध्ये एक आत्मविश्वास निर्माण करताय, जी आपल्याला लोकांना प्रेरणा देत आहे, याच्यातनं कुठेतरी प्रत्येकजण प्रयत्न करील की मी कोणतरी त्या ठिकाणी उद्योजक झालो पाहिजे, मी कुठेतरी कोकणरत्न या जिल्ह्याचा झाला पाहिजे. अशा प्रकारचा एक प्रामाणिक प्रयत्न प्रत्येकाचा राहील. सगळ्याच प्रयत्नामध्ये माणूस यशस्वी होतो असं नाही, पण यशस्वी होत नाही म्हणून आपण प्रयत्न सोडता कामा नये. आपण सातत्य त्या ठिकाणी प्रयत्नशील राहिलं पाहिजे आणि याच धडपडीतनं कुठंतरी आपणही घडाल आणि माझा सिंधुदुर्ग जिल्हा घडेल असं या ठिकाणी आपल्याला मी सांगतो. आणि आपण मला या कोकणशाहीच्या या सगळ्या टीमनं मला बोलवलं आणि या ठिकाणी माझा सत्कार केला, मला बोलण्याची संधी दिली, त्याबद्दल मी आपला आभार मानतो. पुन्हा एकदा आपल्या सर्वांना या ठिकाणी शुभेच्छा देतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.